नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, आता मी आलो आहे सकाळचे 11:30 वाजले आणि आता आलो मी आमच्या शेतावर, होलावर म्हणजे शेतावर। तर सागर आहे माझ्यासोबत आणि आम्हाला जायचं आहे म्हणजेच कोकणात। म्हणजे बघा, उन्हाळा चालू झाला ना की कोकणामध्ये भरपूर हे रानमेवे आपल्याला मिळतात खायला। तर आज आपण म्हणजे व्हिडिओ केलेलीच नाही कधी त्या रानमेव्याची, तर तो रानमेवा आपण आणायला जायचं। तर त्याचं नाव आहे जांभला। तर जांभला या रानमेव्याची आपण कधीच व्हिडिओ केलेली नाही आहे। तर सागरने काल बघितलेत जांभलं कुठे आहेत ती। तर अशी भरपूर जांभळीची झाडं आहेत, पण कशी झाले ना, काय झालं ना की चक्रीवादळ आलं ना, त्यामध्ये ती झाडं तुटली, बाकीची जवळपास होती तेवढी। आणि आता आहेत थोडी लांब आहेत, पण तिकडे आम्ही जात नाही। तर जवळपास एक आहे झाड जे आमच्या शेताच्या बाजूला तिकडे आहे, जिग्नेश आहे ना, तर जिग्नेश यांच्या जमिनीमध्ये आहे। तर तिकडे जायचं आहे आपल्याला। तर आता आपल्याला इथून जायचं आहे, तिकडून खालून पण रस्ता होता एक त्या साईडून, पण तिकडून नाही गेलो मी। तर आपल्याला इथून जायचं आहे, या खोलातून इथून रस्ता होता पण तो बंद झाला आहे, आपण तिथून जाऊ। तर आता तिथून जाऊ आम्ही। नंतर मग तिकडे आंबे पडलेत, पण हा आंबा आमचा आहे ना, बघ रे कसा लागतो, एवढा ही बरोबर नाही आंबट आहे। आंबे पडले ते, गुरं पण येऊ शकत नाही जास्त, जास्त गुरंच नाहीत आमच्या गावामध्ये, त्याच्यामध्ये एवढी गुरांचा एवढा प्रॉब्लेम नाही होत। येऊ शकतात आतमध्ये आमच्या कंपाऊंडमध्ये, पूर्ण कुपन नसते, गोड नाही म्हणून आंब्याखाली एवढे आंबे पडलेत। गोड आहे काय रे? एवढा गोड नाही, थोडासाच असते, जेवढा नाही आहे, पाहू शकता। मित्रांनो, पण एक खाऊन बघतो। वरती कुठं आहेत का नाही? ते वरती पण आहेत। मित्रांनो, आता आम्ही शेताच्या कुंपणातून म्हणजे बाहेर पडलो। आता आपल्याला जायचं या सपाटातून सरळ पुढे म्हणजे सपाटातून पुढे गेलात ना की डायरेक्ट खालच्या साईडला उतरायचं आहे। आमची गोठणी तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओ बघितलेच असेल गोठणीची। तर ते गोठणीच्या थोडा वरती ह्या साईडला आहे बोरीचा माल। इथून लागला तर बोरीचाच माल आहे पूर्ण, इकडून आमच्या भाताच्या ह्या साईडून पूर्ण बोरीचाच माल लागतो। तर आपल्याला जायचं आहे त्या साईडला, पुढे एकदम खालच्या साईडला जिग्नेशचा फणस आहे तिकडे। तर तिथे जांभळीचं झाड आहे, बघूया आपल्याला किती जांभळं भेटतात ते। मित्रांनो, आता आम्ही आलो इकडे जिग्नेशच्या फणसाच्या तिकडे पोहोचलो, जिग्नेशच्या जमिनीमध्ये। मित्रांनो, बिया भेटल्यात, काजूचं हे घे असं जाता जाताना ना जंगलामध्ये काय नाही काहीतरी आपल्याला भेटतोच। उन्हाळ्याच्या वेळेला आणि पावसाळ्याच्या वेळेला रानभाज्या भेटतात वगैरे। आताच्या वेळेला सुक्या बिया पातेरीत भेटतात, जर पातेरी इसकली ना तर सुक्या बिया भेटतात पातेरीमध्ये। टाक बॅगच्या खाण्यामध्ये। तर मित्रांनो, हा आहे जिग्नेशचा फणस, जिग्नेश यांचा कापा आहे का बरं काय मला पण एवढं आठवत नाही, माहीत नाही। म्हणजे हा इथून रस्ता होता, आम्ही इकडून आलो, इकडून म्हणजे इथूनच आलो ह्या रस्त्यानेच, पण तिथून जरा इकडे झालो, या काजू खाली गेलेलो। तर आता हा रस्ता डायरेक्ट वरतून येतो खाली इकडे। चल रे लवकर, कुठे आहे ती जांभूल दाखव, मला पण एवढं लक्षात नाही जांभूल इथे आहे ती। तर मित्रांनो, हा आहे जिग्नेशचा फणस, पाहू शकता किती फणस झालेत वरती, बाकीचे काढून नेले त्यांनी।
तर मित्रांनो हा आहे जांभळीचं झाड, खूप उंच आहे. तर वर चढायचं कसं ते समजत नाही, काहीतरी आयडिया करावी लागेल. चढू शकतो, तो व्हिडिओ काढायची कशी वर चढून ते समजत नाही. इकडून झाली आहे पूर्ण या साईडला, पाहू शकता मित्रांनो. मी दोघे आलो वरती, खाली कोण नाही. आता ते व्हिडिओ काढायला भेटत नाही बघ. जांभळी इकडे पण आहे, या साईडला आहे. जांभळं आहे, काढायला भेटतील, फक्त व्हिडिओ काढताना नाही भेटणार काढायला, असं मला तर वाटतंय. मित्रांनो आता वरच्या फांदीला आलोय मी. काढायला व्हिडिओ भेटत नाही, म्हणजे दाखवताना, म्हणजे अशी काढताना दाखवायला भेटत नाही तुम्हाला. हे बघा अशीच दाखवायला भेटतील, कारण का डिंगले पण आहेत वरती. डिंगले बोलतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय डोंगले काय बोलत असेल काय माहीत नाही, पण ते चावतात. म्हणजे पिवळ्या पिवळ्या कसे लाल कलरचे असे जसे असतात ते डिंगले आहेत. थोडे थोडे जास्त नाही आहेत पण आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला भेटत नाही. आणि वारा पण सुटला आहे, पाहू शकतो. बघा पूर्ण जांभळं भरले तिकडे फांदी. सागर खालीच आहे, पाहू शकता. छोटा झाड असता तर एक वेळेस कशी तरी ॲडजस्ट केली असती, आपण व्हिडिओ काढली असती. साईडला पण आहेत थोडी. आता मी जांभळीवरून खाली उतरलो, तरी बघा फांदी मोडल्या आणि त्या पिशवीमध्ये थोडी काढली. तर तिकडे सागर फांदी टाकल्यात ना खालच्या साईडला, त्या घेऊन येतोय सागर. पूर्ण खालच्या साईडला कशी जाली पडली, त्याच्यामुळे नाहीतर भरपूर फांदी काढल्या असत्या तोडून. छोट्या छोट्या फांदी तोडल्या तिथे, जे वरती दाखवल्या ना मी तुम्हाला, तर त्याच फांदी तोडल्या मी. बाकीची जांभळं कशी जाली आहे ना खाली, त्याच्यामुळे पडून गेली, त्या जालीमध्ये अडकल्या त्याच्यामुळे. एक फांद आणली. किती फांद तोडल्या? 1 2 3 4 काहीतरी फांद तोडले मी. मित्रांनो वाजले किती? 11:15 वाजायला आले. आम्ही 10:15 नाही 11:15 निघालो होतो. 11:15लाच नाही निघालेलो आपण काहीतरी. हां शेतावर होतो आम्ही इकडे. बघा ह्या फांदीला भरपूर जांभळे आहेत. पाणी पण संपत आलं आमचा. ये रे बस झाली, अजून आहे मग काढून घेऊन ये. तर मित्रांनो सागरने आता पडलेली जमवून आणली. किती भेटले सागर? एक हात एक मूठ. तयार असताना थोडी लाल लाल असतात आणि पाऊस पडला ना त्याच्यामुळे जरा खराब झाली जांभळं.
तर त्या मनाने जास्त जांभळे भेटली. वर चढून आपल्याला व्हिडिओ काढता येत नाही, म्हणजे जांभळं मी काढते वेळी तुम्हाला असं दाखवता येऊ शकत नव्हतं व्हिडिओ काढून, तर त्याच्यामुळे मी काढली नाही व्हिडिओ. आणि वर सागरला चढता येत नव्हतं आणि हवा पण सुटलेली, त्याच्यामुळे मी व्हिडिओ वर काढली नाही. आणि मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि जे नवीन असेल चॅनलला त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आवर्जून कळवा. तोपर्यंत अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय.